हा शिवडोंगर रांग अक्षरशः शेतामध्ये आलोय एकाच कारणासाठी, कैऱ्या तोडायसाठी. दगड आणायला लागणार का? हाताला नाही काय येत? हाताला नाही येत. प्युअर गावठी पद्धत वापरायला. दगडाने कैऱ्या पाडणे. आणि आता मिस्टर अक्षय दगडाने कैऱ्या पाडणार आहेत. ट्रॅव्हल विथ अक्षय, आता कैऱ्या विथ अक्षय. अरे त्या बाजूला एवढे पडलेत, त्या काही खराब झालेले आहेत का? तिकडं त्या बाजूला पहा ना किती पडलेत, तिथं जमिनीवर मला दिसतंय तिथं. ओके, आकडा वगैरे नाही का तिथं? काहीतरी दिसतंय बघ मला आकड्यासारखं. वा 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 वा. बुमरँग मला वाटत त्यात तेच फेकणार की काय? अच्छा, वा मोगली आता बूमरँग फेकत आहे. भारी बूमरँग शोधून काढले. रिटर्न फेकलं, हातात यायला पाहिजे परत. वा, आम्हाला सगळ्यांना कैऱ्या खूप आवडतात. आम्हाला सगळ्यांना कैऱ्या खूप आवडतात. काही काही मित्र म्हणतात काय तुम्ही आंबट आंबट खाता, आम्हाला अजिबात आवडत नाही. मला नाही माहिती ते कसं करतात. मीठ, चटणी टाकायची, थोडा लसूण टाकायचा, नॉर्मल तेल आणि ते चिरलेलं कैऱ्या सगळ्या दगडानं तुकडे केलेले पिशवीत घालून. अच्छा, म्हणजे सगळं मिरची बिरची घालूनच आपटायच्या. लोणच्याची नवीन पाककृती. पिकल बाय अक्षय शिंदे. पुरी पुरी आणि एक दोन चार काढ बास, दमलास तू. ओझही न्यायला मला जेवढ्या देशील तेवढ्या कमीच आहेत, पण मला ओझ न्यायला होणार नाही आता. नाही, सध्या मला सध्या जरासं आजारी असल्यामुळे नाही. ओझं उचलू नका असं सांगितलं स्पेसिफिकली त्यामुळं. अदरवाईज मी खूप ओझी एकटा उचलून मी खूप ट्रॅव्हल करतो आणि मी तसा कंजूस आहे, त्यामुळं मी 1-2 किलोमीटरला रिक्षा बिक्षा करत नाही. 10-15 किलो घेऊन मी आरामशीर चालतो. पण आता ह्या वेळेला तेवढं तर आय एम नॉट परमिटेड बाय माय डॉक्टर. इनफॅक्ट डॉक्टरला जर का आज कळलं मी ट्रेकिंग केलेलं आहे, तर म्हणेल तुला कुठल्या देवानं ट्रेकिंग करायला सांगितलेलं ते. पण इतके अवघड नुसतं चालणं नाही, आपण दगडातनं चालो, दगडातनं कपारीतनं. जबरदस्त आहे ना. तरी बरं, नी कॅप घातला होता मी आज, त्यामुळे पाय जरी गुडघा जरासा हे झालं तरी त्रास नाही झाला. त्यात
थैंक यू सो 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 मच मिस्टर अक्षय कैरिया अक्षयच्या रानातले. मी कैऱ्या बऱ्याच वेळा काढल्यात पण मी हाताला येणाऱ्या काढतो असं दगड मारून आणि बुमरँग तर मी पहिल्यांदा बघितले. थँक यू सो मच. थँक यू टू अक्षय आणि थँक्स टू दिस ब्युटिफुल ट्री जनी एवढ्या सगळ्या कैऱ्या आम्हाला दिल्या. आय थिंक दिस ट्री ट्रूली डिझर्व्स अ हग. थँक्यू म्हणून तुम्ही खरं एक दगड मारायला पाहिजे होता पण नको राहू देत. Maybe.